नमस्कार, आस्वाद कट्टा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण साबुदाणा बटाटा पापड बघणार आहे। या प्रकारे ते पापड होतील। तुम्ही बघू शकता अत्यंत खुसखुशीत असे हे पापड होतात तयार। आता आपण त्याची रेसिपी बघून घेऊ। त्याच्यासाठी मी 2 किलो बटाटे उकडून घेतलेले, ते मॅश करून घेतले। त्याच्यानंतर साबुदाणा घेतलेला आहे। साबुदाणा मी भाजून घेतलाय आणि मग त्याचं पीठ करून घेतलेलं आहे। लाल तिखट घेतलंय आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। आता आपण हे बटाटे उकडून मॅश केलेले आहेत, त्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकून घेऊ। त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहे आपण। आणि त्याच्यामध्ये आपण साबुदाणा पीठ घालणार आहे। मी हे 2 बाउल भरून साबुदाणा पीठ घालणार आहे। या 2 वाटी आपण पीठ घातलेले आहे। आता आपण ते मळून घेऊ। साबुदाणा जर रात्री उकडून ठेवला आणि सकाळी उठून जर साल काढून ते किसून घेतला तर जास्त पाणी सुटत नाही। रात्रभरात त्याचं पाणी मुरून जातं। सकाळी सकाळी उकडला तर त्याला जास्त पाणी सुटतं। मळून घेणार व्यवस्थित। जर गरज लागली तर अजून थोडंसं साबुदाण्याचं पीठ टाकणार आहे। आपल्याला 2 पेलेच बाद झाले। 2 वाट्या जे टाकले होते आपण तेवढ्याच बाद झालेले आहेत। आता आपण हे पीठ 10 मिनिटांसाठी ठेवणार आहोत झाकून उल्या फडक्याखाली आणि 10 मिनिटांनंतर यांची पापड करायला घेणार आहे। आता आपण पापड लाटून घेऊ। पीठ भिजवून झालेलं आहे आपलं आणि आपण पेपर अंथरून घेतलेला आहे। प्लास्टिक पेपर आपण अंथरलेला आहे त्याच्यावरती पापड टाकण्यासाठी। आणि इथे मी प्लास्टिक पेपरला तेल लावून घेतलंय, एक खालून घेतलाय आणि एक वरून घेतलेला आहे। 2 पेपर घेतले, थोडंसं तेल लावून त्याला इथे पीठ ओल्या फडक्याने झाकून ठेवलेलं आहे, कडक व्हायला नको म्हणून। जर तुमच्याकडे मशीन असेल पापडची तर पापडाची मशीनवर केले तरी चालते। त्याच्यावर थोडे जाड होतात म्हणून मी लाटूनच दाखवते तुम्हाला।
आपण पापड करून घेतले होते, साबुदाणा बटाटा पापड छान वाळलेत, आपण उन्हामध्ये त्याला वाळवून घेतलेले आहेत। आता आपण ते तळून दाखवते तुम्हाला मी। हे आपले आता बटाट्याचे साबुदाण्याचे पापड आपले तळून झालेले आहेत, अगदी खुसखुशीत पापड झालेले आहेत तयार, तुम्ही बघू शकता। आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।